माझ्या दोन्ही मुलींना मासे खूप आवडतात. तुमच्या मुलांनाही मासे आवडत असतील तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत लहान मुलांसाठी माशाचं कालवण. यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. ह्या कालवणासाठी मी सरंगा मासा वापरला आहे, ज्याला काही ठिकाणी हलवा सुद्धा म्हटलं जातं. हा सरंगा किंवा हलवा चवीला अतिशय उत्तम असतो. चला तर मग करूया सुरुवात. मासा आपण छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याला आपण थोडीशी हळद आणि अर्धा चमचा मीठ हे चांगलं लावून घेऊया. यामुळे काय होईल, माशाला मीठ चांगलं मुरेल. आपण माशाला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे. हे सगळ्यात आधी करून ठेवायचं आपण. आणि आता आपण वाटण करून घेऊया. यासाठी आपण घेतलंय अर्धा कप ओला नारळ जो खवलेला आहे. याच्यात आपण घेणार आहोत 4 ते 5 लसूण पाकळ्या, पाव चमचा हळद आणि मूठभर कोथिंबीर. आता ह्यात पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्यायचंय आपल्याला. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून आता आपण पातेलीत तेल गरम करून घ्यायचे. यासाठी आपण वापरणार आहोत 2 चमचे तेल. तेल छान तापलं की त्याच्यात आपण बारीक चिरलेला अर्धा कांदा घालायचा. कांदा जरा मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायचंय. कांदा आपला छान मऊ झालाय. आता ह्याच्यात आपण वाटण घालून घेऊया. हे वाटण जरा आपण मीडियम फ्लेमवर चांगलं परतून घ्यायचे. कोथिंबीरीमुळे छान रंग आलाय. मीडियम फ्लेमवर आपण अर्धा ते 1 मिनिट हे वाटण चांगलं परतून घ्यायचंय. आता ह्याच्यात आपण पाणी घालून घेऊया. त्याला जितका रस्सा हवाय त्या अंदाजाने पाणी घालायचे. वाटण आणि पाणी छान मिक्स झाले. आता ह्याच्यात आपण मीठ घालून घेऊया. त्याला आपण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे त्या अंदाजानुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मी परत अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता मीडियम फ्लेमवरच आहे. आता ह्याला 1 मिनिटभर उकळी येऊ द्या. आपल्या रश्श्याला छान उकळी आलेली आहे. आता गॅस आपण बारीक करूया आणि ह्यात आपण मीठ आणि हळद लावून ठेवलेले मासे सोडूया. मासे घातले की अगदी हळुवारपणे त्यांना हलवून घ्यायचे. तीन ते 4 आमसुलं. गॅस आपला लो फ्लेमवर आहे. आता ह्याच्यावर आपण एक ताटली ठेवायची आहे आणि ताटलीत पाणी ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण 10 मिनिटं हा मासा शिजू द्यायचे. ताटलीत पाणी याकरता ठेवलंय की रस्सा जर थोडा घट्ट झाला तर वरती ताटलीतलं पाणी आपण रश्श्यात घालू शकतो. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया. अगदी हळुवारपणे हलवायचं आहे आपल्याला. मासा शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे हे जेवण लगेचच होतं. तुम्हाला जर रस्सा हा कमी वाटत असेल तर ताटलीत जे गरम पाणी आहे ते थोडं घातलं तरी चालतं. मग आवडीनुसार थोडंसं मीठ घालून घ्या.
आपल्या लहान मुलांसाठी केलेलं माशाचं कालवण आता तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही ह्या रेसिपीनुसार कालवण नक्की करून पहा. तुमच्या मुलांना ते नक्की आवडेल आणि त्यांच्या आलेल्या कमेंट्स तुम्ही मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.